आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। बांदा प्राथमिक आरोग्य केंद्रात सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडून आयोजित करण्यात आलेल्या सिंधू आरोग्य मेळाव्याला बांदा सरपंच यांच्यासह अपक्ष असणारे इन्सुली जिल्हा परिषद सदस्य व बांदा पंचायत समिती सदस्य यांना निमंत्रित करण्यात न आल्यानं बांदा शहर विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रमस्थळी येत जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोद कामतांसमोर अधिकाऱ्यांना जाब विचारला। हा कार्यक्रम भाजपचा आहे की प्रशासनाचा, असा थेट सवाल त्यांनी केला आहे। यावेळी शहर विकास आघाडी व भाजपच्या कार्यकर्त्यात बाचाबाची झाल्यानं काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं। जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबडूकर व जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सई धुरी यांनी जाहीररित्या दिलगिरी व्यक्त केली। बांदा प्राथमिक आरोग्य केंद्रात आज सकाळी 9:30 वाजता आरोग्य मेळाव्याचं मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आलं। कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रमोद कामत होते। या कार्यक्रमाला सिंधुदुर्ग जिल्हास्तरीय व सावंतवाडी तालुकास्तरीय अधिकारी उपस्थित होते। इन्सुली जिल्हा परिषद सदस्य नितीन राऊळ, पंचायत समिती सदस्य सदा राणे यांच्यासह बांदा शहर विकास आघाडीचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य साईप्रसाद काणेकर, सुशांत पांगम, मनसेचे तालुका प्रमुख मिलिंद सावंत, निवडेचे माजी उपसरपंच गुरुदास गवंडे, का सरपंच प्रवीण पंडित यांनी या ठिकाणी येत प्रशासनातील अधिकाऱ्यांना जाब विचारला। यावेळी प्रमोद कामत यांनी स्वतः दिलगिरी व्यक्त करत सर्वांना शांत राहण्याचं आवाहन केलं। मात्र शहर विकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आपला रोष हा अधिकाऱ्यांवर असल्याचं सांगितलं। कार्यक्रम बंद केला, सरपंचांचं नाव नाही, कशासाठी? गावात प्रोग्राम गावात प्रोग्राम घेणार, गावाचे पीएचसी प्रोग्राम असताना बांधा गावात गावाने निवडून दिलेला आहे, बिनविरोध द्यायला पाहिजे होता। जेव्हा आम्ही अधिकाऱ्यांनी जाणून बुजून लोकप्रतिनिधींच्या नावांचा निमंत्रण पत्रिकेत उल्लेख केला नसल्याचा आरोप केला। तसंच भाजपचे पदाधिकारी हे व्यासपीठावर असल्यानं हा कार्यक्रम भाजप पक्षाचा की प्रशासनाचा, असा सवाल देखील उपस्थित केला। यावेळी प्रशासनाची चूक मान्य करत डॉक्टर धुरी व खेबडकर यांनी सर्वांची दिलगिरी व्यक्त केली। बांदा येथील हा प्रकार जिल्ह्यात चांगला चर्चेचा विषय ठरला आहे। केवळ अपक्ष निवडून आले म्हणून त्यांना प्रशासकीय कार्यक्रमातून डावलण्यात येते का, असा सवालही उपस्थित होतोय।